आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। कुडाळमधील पावशीवासियांच्या सुरक्षेचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय। मुंबई गोवा महामार्गावरील पावशी येथील सर्व्हिस रोडवर अखेर दुभाजक बसवण्यात आलेत। आमदार निलेश राणे यांनी आमसभेत दिलेल्या रोखठोक आदेशाची ही फलश्रुती मानली जाते। मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्णत्वास जात असताना पावशी येथील सर्व्हिस रोडला दुभाजक नसल्यानं स्थानिक नागरिक त्रस्त होते। या ठिकाणी वाहनांची अनियंत्रित ये-जा सुरू असल्यानं अपघाताचा मोठा धोका निर्माण झाला होता। हाच प्रश्न घेऊन पावशी येथील ग्रामस्थांनी कुडाळ येथील आमसभेत आपली गाऱ्हाणी मांडली होती। जनतेची ही समस्या ऐकताच आमदार निलेश राणेंनी आक्रमक पवित्रा घेतला। त्यांनी उपस्थित महामार्ग अधिकारी आणि ठेकेदाराला तात्काळ तिथे दुभाजक बसवण्याचे आदेश दिले। जनतेच्या सुरक्षेशी खेळू नका, हे काम तातडीनं व्हायला पाहिजे, अशा शब्दात त्यांनी प्रशासनाला सुनावलं। आमदारांच्या या आदेशाला प्रशासनानंही तितकीच गती दिली। महामार्ग ठेकेदारानं युद्ध पातळीवर काम करत पावशी येथील सर्व्हिस रोडवर दुभाजक बसवले। या तत्परतेमुळे आता या भागातील वाहतूक सुरक्षित झाली असून अपघाताची भीती कमी झाली आहे। कुडाळ येथे पार पडलेल्या आमसभेमध्ये आमदार निलेश राणेंकडे पावशीच्या ग्रामस्थांनी तक्रार नोंदवली होती की पावशीच्या महामार्गाला सर्व्हिस रोड आहे, त्या सर्व्हिस रोडला दुभाजक नाही आणि दुभाजक नसल्यामुळे सर्व्हिस रोडला येणाऱ्या गाड्या वेगाने महामार्गावरून तशाच जात आहेत। त्यांची ही तक्रार नोंद घेत आमदारांनी तात्काळ दखल घेऊन त्या प्रशासनाला तसेच महामार्गाच्या ठेकेदाराला याची दखल घेत काम करण्यास सांगितले होते। नागरिकांनी मांडलेल्या या प्रश्नाची दखल घेत आमदार निलेश राणे यांनी तात्काळ या दुभाजकाचे इकडे काम करून घेतलेले आहे। आमदार निलेश राणे हे आपल्या कामातून लोकांच्या प्रश्नांची अडचण सोडवताना आपण पाहू शकतो।